आनंद चॅरिटेबल ट्रस्ट आणि खासदार राजन विचारे यांच्या माध्यमातून ठाण्यातील छत्रपती शिवाजी मैदानात 18 मार्च ते 25 मार्च पर्यंत चैत्र नवरात्र उत्सवाचे आयोजन करण्यात आले आहे. यानिमित्त धार्मिक कार्यक्रमाबरोबर सामाजिक उपक्रम आणि दर्शनासाठी येणाऱ्या भक्तांसाठी मनोरंजनाच्या कार्यक्रमाचे आयोजन केले आहे. उत्सवाच्या पहिल्या दिवशी आगरीकोळी समाजातील कर्तृत्ववान महिलांना नवदुर्गा ते कर्तृत्ववान पुरुषांना नवरत्न पुरस्कार देऊन सन्मानित केले. त्याबरोबर संतोष चौधरी प्रस्तुत दादू सालारे या कोळी गीतांचा मनमुराद आनंद ठाणेकरांनी लुटला. यावर्षी ठाणेकर आणि देवी भक्तांसाठी जेजुरी मंदिर आणि दिल्ली येथील स्वामीनारायण मंदिराच्या कळसाचा काही भागांची प्रतिकृती उभारली आहे. त्याचबरोबर नेत्रदीप भव्य व आकर्षक रोषणाई सर्वांचे लक्ष वेधून घेत आहे. पहिल्याच दिवशी देवीच्या दर्शनासाठी भक्तांची एकच गर्दी झाली होती. यावेळी खासदार राजन विचारे यांच्या हस्ते ठाणे जिल्ह्यातील 18 आगरीकोळी समाजातील कर्तृत्ववान महिलांना नवदुर्गा तर कर्तृत्ववान पुरुषांना नवरत्न पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. यावेळी खासदार राजन विचारे यांनी सत्कार मूर्तीचे कौतुक करत त्यांना पुढील कार्याला शुभेच्छा दिल्या. गुढीपाडव्याच्या मुहूर्तावर देवीचं आगमन झालेलं आहे आणि आपले या ठाणे जिल्ह्याचे जिल्हाधिकारी आदरणीय डॉक्टर आमचे महेंद्र कल्याणकरजी यांच्या शुभ हस्ते आज आरती झालेली आहे आणि आज खऱ्या अर्थाने ह्या कार्यक्रमाला सुरुवात झालेली आहे. आज या ठाणे जिल्ह्यामधले आगरी कोळी हे ठाणे जिल्ह्याचे खरे भूमिपुत्र आहेत आणि त्यांना त्यांच्यातल्या ज्या समाजामध्ये ज्यांनी चांगलं काम केलेलं अशांना मान सन्मान देण्याचं काम पुरस्काराच्या माध्यमातून आज होणार आहे. असं दररोज दिवसेंदिवस प्रत्येक समाजाला उद्या वारकरी समाजाचा इथे हे आहे. मला वाटतं सुप्रसिद्ध कीर्तनकार आदरणीय इंदुरीकर महाराज हे इथे प्रवचन करणार आहेत आणि या वारकरी संप्रदायातील मान्यवरांचा सन्मान आणि सत्कार केला जाणार आहे. आजपासून सुरू झालेल्या या उत्सवातील देवीच्या आरतीचा पहिला मान ठाणे जिल्हाधिकारी महेंद्र कल्याणकर यांना मिळाला. त्यांनी ही मोठ्या भक्तिभावाने देवीची आरती करत ठाणेकरांच्या सुखासाठी प्रार्थना केली. गुढीपाडव्यानिमित्त सर्व भक्तगणांना मी विशेष करून अभिष्ट चिंतन करतो, अभिनंदन करतो आणि शुभेच्छा देतो. खासदार राजनजी विचारे यांचा सर्व सोबतच्या समवेतच्या सहकाऱ्यांचं हे 21वं वर्ष चैत्र नवरात्रामध्ये हा देवीचा उत्सव करतात त्यासाठी सर्व भक्तगण या ठाण्याच्या मध्यवर्ती ठिकाणी जमा होतात आणि अतिशय चांगल्या प्रकारे हा उत्सव केला जातो. या उत्सवात नवकुंडात्मक सहस्त्रचंडी हे देखील ते करतात आणि या उत्सवाच्या निमित्तानं जे एकोपा आपल्याला बघायला मिळतो इथं जे भक्तजण एकत्र येतात आणि गेल्या 21 वर्ष हे सतत चालत आलेलं आहे. मी स्वतः दरवर्षी इथं आल्यापासून येतो आहे आणि देवीचा आशीर्वाद देखील घेतो. मला वाटतं हा उत्सव अत्यंत चांगल्या पद्धतीने थाटाबाटात केला जातो आणि ते करत आहेत. त्यानिमित्त या उत्सवानिमित्त मी सर्व भक्तगणांना विशेष करून राजनजी विचारे खासदार आणि त्यांच्या समवेतचे सर्व कार्यकर्ते आणि या मंडळाचे सक्रिय कार्यकर्त्यांना शुभेच्छा देतो. चैत्र नवरात्र उत्सवातून धार्मिक कार्यक्रमाबरोबर पुढील 7 दिवस समाजातील कर्तृत्ववान व्यक्तींचा सन्मान करण्यात येणार असल्याचे नगरसेविका नंदिनी विचारे यांनी सांगितले. आनंद चॅरिटेबल ट्रस्टच्या माध्यमातून
चैतन्य नवरात्रोत्सव हा गेले 10 वर्ष सातत्याने मोठ्या उत्सवात इथे गांभी नाका ठाणे इथे साजरा केला जातो आणि इथे भक्तांची नवसाला पावणारी देवी अशी एक आशा आणि श्रद्धास्थान ठरलेलं हे एक देवांचं देवीचं हे स्वरूप बघायला संपूर्ण ठाणेकर वर्षभर त्या उत्सवाची वाट बघत असतात आणि इथे दरवर्षी महिलांसाठी वेगवेगळे कार्यक्रम सांस्कृतिक कार्यक्रमाची रेंचेल असते आणि सर्व भाविक भक्तिभावाने देवीची पूजा करायला येतात. देवीने भरपूर काही सगळ्यांना दिलेलं आहे आणि आपलं महाराष्ट्राचा सर्व आपली जनता आहे ती सुखी समाधानी राहू दे आणि शेतकरी राजाला त्याचं समाधान होऊ दे, त्याला जो त्रासच काढावा लागतो आहे त्यातून त्याची मुक्तता होऊ दे, त्याला देखील चांगले सुखाचे दिवस बघायला मिळू देत. त्याच्यामुळे संपूर्ण महाराष्ट्रभर सुखलाम सुखलाम असं हे महाराष्ट्र राज्यामध्ये नांदू दे, हीच मी देवीची आणि प्रार्थना करते. विविध क्षेत्रातील मान्यवरांनी उपस्थित राहून देवीचे दर्शन घेतले. यावेळी शिवसेनेचे नगरसेवक एम के मडवी, करण मडवी, ज्येष्ठ नेते नाना नाईक आणि खासदार राजन विचारे यांच्या कार्याचे कौतुक करत नागरिकांना नववर्षाच्या शुभेच्छा दिल्या. प्रथम सर्व नागरिकांना गुढी पाडवा नवीन वर्षाच्या आणि चैत्र महिन्याच्या हार्दिक शुभेच्छा देतो. आणि चैत्र नवरात्र उत्सव हा ठाण्यामध्ये नाही तर पुऱ्या महाराष्ट्रामध्ये खासदार राजनजी विचारे साहेबांच्या गुरुवार्य आनंदी गे साहेब आणि शिवसेना पक्षप्रमुख हिंदू हृदयसम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या आशीर्वादानं आणि आदरणीय पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेब, युवासेना प्रमुख आदित्य ठाकरे साहेब आणि ठाणे जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब यांच्या मार्गदर्शनानं गेल्या अनेक वर्षापासून ठाणे लोकसभेचे खासदार राजनजी विचारे साहेब यांच्या माध्यमातून हा कार्यक्रम घेतला जातो. आणि ह्या कार्यक्रमाचं जसं नऊ चैतन्य जसं या ठिकाणी लोकांच्या अंगात येतं तशा पद्धतीने हे चैत्र नवरात्र उत्सव साजरा या ठिकाणी साजरा केल्याच्या नंतर एक भव्य दिव्य असा या ठिकाणी हा कार्यक्रम हा साजरा केला जातो. आणि ह्या कार्यक्रमाच्या पाठीमागचं उद्दिष्ट की ह्या आमच्या ठाणेकरांना नवी मुंबईकरांना पुऱ्या महाराष्ट्राला पुऱ्या देशाला आणि पुऱ्या जगाला ह्या मातेच्या देवीच्या पूजेच्या निमित्तानं सर्वांना या ठिकाणी शांती सुख समृद्धी आणि भरवाईटी मिळावी हा ह्या पाठीमागे आदरणीय खासदार साहेबांचा राजन विचारे साहेबांचा हा उद्दिष्ट आहे. दरवर्षीप्रमाणे जसं मी येत हा माझा 3रा वर्ष आहे जसं बघत चालू आहे तसं गर्दीचं संख्या वाढतच चालली आहे या चैत्र नवरात्रीसाठी. तर मी सर्वांना चैत्र निमित्तानं हार्दिक शुभेच्छा देतो, नवीन वर्षाच्या सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा देतो सर्वांना. आणि तसंच आपल्या विभागामध्ये आपले लाडके खासदार ठाणे जिल्ह्याचे लाडके खासदार सन्माननीय राजनजी विचारे साहेब यांनी हा चैत्र पौर्णिमेचा उत्सव एवढ्या जोमात साजरा केला आहे त्याबद्दल त्यांचे आम्ही आभारी आहोत, ऋणी आहोत. आगरी कोळी समाजातील सत्कार मूर्ती आगरी कोळी यूथ फाउंडेशनचे अध्यक्ष निलेश पाटील आणि फ्रँकी मनवेल पुरकर यांनी आपल्या प्रतिक्रिया सिटी न्यूज अपडेटशी बोलताना व्यक्त केल्या. आजचा तरुण जो स्पेसिफिकली आगरी कोळी यूथ आहे जो ठाणे बेलापूर म्हणजे आपला जो ठाणे रायगड मुंबई नवी मुंबई या भागातला तरुण आता भूमिपुत्र तरुण जो आहे तो सुशिक्षित झालेला आहे आणि तो तरुण आता स्वतःच्या समस्यांसाठी आता जागृत झालेला आहे. त्याला अधिक जागृत करण्याचं त्याच्या माध्यमातून टेक्निकली तांत्रिकदृष्ट्या समाजाचे प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न आगरी कोळी यूथ फाउंडेशनच्या माध्यमातून होत आहे. आणि त्या सगळ्या कार्य म्हणजे कामाची दखल हे खासदार राजन विचारे साहेबांनी घेऊन आज आगरी कोळी यूथ फाउंडेशनचा जो सन्मान केलेला आहे तो फक्त संघटनेचा सन्मान नसून तो संपूर्ण आगरी कोळी समाजाचा सन्मान म्हणून आम्ही स्वीकारत आहोत. पण खरा सन्मान तेव्हा होईल जेव्हा या भूमिपुत्रांचा आगरी कोळी भूमिपुत्रांचा जो गावठाणाचा प्रश्न आहे, जो घरांचा प्रश्न आहे, जो रेतीसारखा व्यवसायाचा प्रश्न आहे, विडभट्टीसारखा पारंपरिक व्यवसायांचा प्रश्न आहे, हे सगळे प्रश्न जेव्हा मार्गी लागतील तेव्हा खऱ्या अर्थाने समाजाचा सन्मान होणार आहे. आणि आम्हाला एक खात्री आहे, एक विश्वास आहे की खासदार राजन विचारे असतील किंवा पालकमंत्री एकनाथ शिंदे साहेब असतील अजूनसुद्धा ते सत्तेत आहेत आणि सत्तेच्या माध्यमातून जर का त्यांनी हे प्रश्न सोडवले तर खऱ्या अर्थाने आगरी कोळी समाजाचा सन्मान होईल. तुर्तास आम्ही हा जो सन्मान त्यांनी केलेला आहे तो आम्ही स्वीकारत आहोत, त्याबद्दल आम्ही त्यांचे आभारी आहोत. आणि त्यांनी लवकरच हे जे आमचे प्रश्न आहेत ते मार्गी लावावे अशी मी त्यांना विनंती करतोय. पुरस्कार दिलेला आहे आम्हाला आपले राजन विचारे यांनी. आम्ही जे कामी कामं केलेली आहेत 70 मी पोस्टमॉर्टम केलेले आहेत आणि ज्यांना कोण आजारी पडला त्यांना मी धावत जातो, कोणी काही बी असू दे तिथे मी धावत जाऊन त्यांना हॉस्पिटलला दवाखान्यामध्ये पोचवतो. आणि
जे कुठलं पण काय असलं तरी पण माझ्या पोलिसांचे पहिले मला फोन येतात आणि मी जाऊन सर्व व्यवस्थापक करतो. आणि अजून सर याच्या पुढे जर काय असेल ना काय करायचं असेल तर मी मला समाजसेवाच मला करायची आहे. मला ही एक पाठीवर थाप आहे की असेच म्हणजे नवीन नवीन उपक्रम घेऊन तुम्ही समाजकार्य करत राहा. ॲक्च्युली माझे आजोबा आणि माझे वडील हेही समाजकार्यात होते, तोच वारसा घेऊन मी समाजकार्य आज लोकांचे हिताकरता जे काही मला करता येईल ते मी करते आहे. मी स्वर्गीय नारायणराव कोळी प्रतिष्ठानची सचिव आहे आणि त्यानिमित्ताने आम्ही अनेक उपक्रम घेत असतो, जशी माणुसकीची भिंत. आजच आम्ही एक उपक्रम घेतला की ज्येष्ठ नागरिकांसाठी कट्टा विरंगुळा असा एक आपला कट्टा म्हणून आम्ही निर्माण केला आहे. सिटी न्यूज अपडेट ब्युरो.